आजही 24 तास एक पाऊल पुढे. ऐसा घडवू महाराष्ट्र. तुम्ही आता प्रोमो पाहिला झी 24 तास या समस्येकडे निव्वळ एक रोखठोकचा विषय म्हणून बघत नाहीये, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथे जिथे शिक्षक चांगले उपक्रम राबवत असतील ते आम्हाला कळवा असं कळकळीचं आवाहनही करतोय. याचं कारण आम्हाला नक्की खात्री आहे की ओरोसला संमेलनाच्या आधी बीआरमारमध्ये जाणारे जसे शिक्षक होते तसेच गावागावात कुठंतरी चितळे सर एखाद्या पुलंच्या कथेतले अथवा एखादे निगवेकर नक्की असतील, त्यांना प्रकाशात आणण्याचं कामही आम्ही करणार आहोत. या दृष्टिकोनातनं महाराष्ट्राचं एक सकारात्मक पाऊल पडावं याकरता हा प्रोमो तुमच्यासाठी होता. आपण चर्चा चालू ठेवतोय. प्राथमिक शिक्षण किती असरदार, मला याचं माधवराव चव्हाणांकडे. माधवराव, 8वीपर्यंत परीक्षा न घेण्याचं धोरण सरकारचं कुठेतरी चुकलं का, हा भाग क्रमांक एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे की या सगळ्या व्यवस्थेला शिक्षकांची मानसिकता खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत नाहीये का? पहिला प्रश्न परीक्षाच घ्यायची नाही असं धोरण महाराष्ट्र शासनाने जे स्वीकारलं त्याला कदाचित चुकीचा समज कारणीभूत असेल की हा जो आपला शिक्षण हक्क कायदा आहे त्याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे ते असं की तुम्ही बोर्डाची परीक्षा घेऊ शकत नाही. आपल्याकडे 5वी काय 8वी काय बोर्डाची परीक्षा कधीच नव्हती, पण परीक्षाच घेऊ नये असं त्यांनी म्हटलेलं नाही. त्यात दुसरं कारण त्याला असं आहे की कंटिन्युअस कॉम्प्रिहेन्सिव्ह इव्हॅल्युएशन या मार्गाने मुलांची तपासणी केली जावी हे म्हटलं गेलं आणि त्याच्यावर भर द्यायला सुरुवात झाली. आणि त्यात कसं होतं की तुम्ही काय नेमकं तपासतात, एकदा जर तुम्ही असं म्हणायला आला की त्याच्या सर्वांगीण सर्व गोष्टींच्याकडे मला लक्ष द्यायचं आहे असं म्हटल्यानंतर आणि त्याचे रकाने भरणे हे जर एकदा काम सुरू झालं तर मुळात त्या शिक्षणाचा आज तरी जो अर्थ आहे की आमच्या मुलांना लिहिता वाचता यायला पाहिजे, गणित करता यायला पाहिजे, स्वतंत्र विचार करता यायला पाहिजे, हा सगळा अर्थ एका बाजूला राहतो आणि फक्त आता नाहीतरी पास व्हायचीच आहेत अशा प्रकारचा एक संदेश म्हणूया हा गावोगाव प्रत्येक शाळेमध्ये लोकांच्यापर्यंत पोचलेला दिसतो. याचं कारण मी असं सांगेन की जी घसरण झालेली दिसते आहे ती फक्त जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेली नाही आहे तर खाजगी शाळा ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अनुदानित शाळा आहेत आणि ज्याच्यावर सरकारचा वरचष्मा आहे अशा शाळांच्या मध्येही घसरण झालेली आहे. कारण सगळीकडे एकच प्रकारचा मेसेज गेलेला दिसतोय की हे महत्वाचं नाहीये, आता आपण सर्वांगीण करणार आहोत असं काहीतरी घडलेलं दिसतंय. शिक्षकांची मानसिकता जी तुम्ही म्हणता, आता मला तसा काय तुम्ही म्हणता तसा जवळून सगळ्या शिक्षकांचा अगदी काही अनुभव आहे असं मी मानणार नाही. ही मानसिकता होते कशी तयार, मगाशी जे शिवाजीराव पाटील म्हणत होते त्याला एका बाजूने मी जरूर अगदी समर्थन देईन की शासनाचं धोरण म्हणजे शासन वागतं कसं शिक्षकांशी, म्हणजे एक एक काळी जो शिक्षक स्वतंत्र माझा वर्ग म्हणून माझ्या वर्गावर शिकवायचा त्याच्याऐवजी तो पूर्णपणे सरकारी नोकरीने क्लार्क झालेला आहे आणि त्याला काहीही करायचं असेल तर अधिकाऱ्यांनी मान्यता दिली तर मी करणार, त्यांनी जे सांगितलं त्यानुसार मला करायचं आहे, त्याच्या पलीकडे माझी जबाबदारी नाही, ही मानसिकता जर कोणी घडवली असेल तर या सगळ्या नोकरशाही वृत्तींनी आणि आपण जे राबवण्याचा जो शब्द वापरतो तो फार मला चुकीचा वाईट वाटतो शब्द तो की जणू काही आपण हाकतो शाळा, म्हणजे त्या ती शाळा स्वतंत्रपणे उभी राहिली पाहिजे हे आपण पूर्णपणे विसरून गेलो आहोत. हे जे तुम्ही चितळे मास्तरांचं म्हणतात ते चितळे मास्तर स्वतः कोणतरी होते, त्या शिक्षकाचं स्वपण पूर्णपणे हिरावून घेऊन त्याच्यावर काही जबाबदाऱ्या टाकून आपण त्याच्याकडनं काम करून घेण्याच्याऐवजी त्याचं पूर्ण स्वपण आपण हिरावून घेतो. अर्थात हे इतकं सोपंही नाहीये. मोकळं सोडलं तर ते पळतंय, धरून ठेवलं तर चावतंय, अशी काहीतरी विचित्र अवस्था होते. पण मला वाटतं केवळ शिक्षकाची मानसिकता, त्यात दुसरे लोक मला सांगतात, मला प्रत्यक्ष काही माहिती नाही, लोक सांगतात की शिक्षकाची नोकरी घ्यायला लाचखोरी खूप मोठ्या प्रमाणात करायला लागते, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्या व्यक्तीवर होत असतो हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. पण जसं तुम्ही तुमच्या घडवूया महाराष्ट्रमध्ये म्हणालात तसं मोठ्या प्रमाणावर तरुण शिक्षक काहीतरी करायची इच्छा असलेले महाराष्ट्रात आम्हालाही दिसतात आणि यांना पुढे घेऊन जर आपण गेलो तर ती मानसिकता बदलू शकते कुठल्याही समाजामध्ये. 20% अत्यंत उच्च 24 तास एक पाऊल पुढे.